नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या पांडुरंग ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेतीविषयी सर्व व्हिडिओ बघण्यासाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर बघूया आजचा मका बाजारभाव काय आहे. पहिली जी बाजार समिती आहे गंगापूर, आवक झालेली आहे 120. किमान जो दर भेटलेला आहे 1400, कमाल जो दर भेटलेला आहे 1560, सर्वसाधारण जो दर भेटलेला आहे 1525. यानंतरची बाजार समिती आहे लासलगाव निफाड, आवक झालेली 2015. किमान जो दर भेटलेला आहे 1416, कमाल जो दर भेटलेला 1769, सर्वसाधारण जो दर भेटलेला 1661. यानंतरची जी बाजार समिती आहे ती लासलगाव विंचूर, आवक झालेली 2468. किमान जो दर भेटलेला 1201, कमाल जो दर भेटलेला 1851, सर्वसाधारण जो दर भेटलेला 1650 रुपये. यानंतरची जी बाजार समिती आहे ती आहे राहता, आवक झालेली 71. किमान जो दर भेटलेला 1400, कमाल जो दर भेटलेला 1575, सर्वसाधारण जो दर भेटलेला 1485. यानंतरची जी बाजार समिती आहे ती आहे जालना, आवक झालेली 1286. किमान जो दर भेटलेला 1200, कमाल जो दर भेटलेला 1760, सर्वसाधारण जो दर भेटलेला 1580. आणि यानंतरची जी बाजार समिती आहे ती आहे पुणे, आवक जी झालेली 4. किमान जो दर भेटलेला 1900, कमाल जो दर भेटलेला 2200, सर्वसाधारण जो दर भेटलेला आहे 2050. यानंतरची जी बाजार समिती आहे ती आहे पंढरपूर, आवक झालेली 6. किमान जो दर भेटलेला आहे 1740, कमाल जो दर भेटलेला आहे तो आहे 1740, आणि सर्वसाधारण जो दर भेटलेला आहे तो आहे 1740 पंढरपूर बाजार समितीला भेटलेला आहे. यानंतरची बाजार समिती आहे ती अंबळनेर, आवक झालेली 3000. किमान जो दर भेटलेला 1521, कमाल जो दर भेटलेला आहे 1600, आणि सर्वसाधारण जो दर भेटलेला अंबळनेर बाजार समितीला 1600. यानंतरची जी बाजार समिती आहे ती आहे जामनेर, आवक झालेली 350. किमान जो दर भेटलेला 1200, कमाल जो दर भेटलेला 1600, सर्वसाधारण जो दर भेटलेला आहे जामनेर बाजार समितीला 1550. आणि यानंतरची बाजार समिती गेवराई, आवक झालेली 3. किमान जो दर भेटलेला 1600, कमाल जो दर भेटलेला 1700, आणि सर्वसाधारण जो दर भेटलेला गेवराई बाजार समितीला 1700पर्यंत दर भेटलेला आहे गेवराई बाजार समितीला. आणि यानंतरची बाजार समिती तळोदा, आवक झालेली 24. किमान जो दर भेटलेला 1586, कमाल जो दर भेटलेला 1640, आणि सर्वसाधारण जो दर भेटलेला आहे तळोदा बाजार समितीला 1600पर्यंत. यानंतरची बाजार समिती मुंबई, आवक झालेली 311. किमान जो दर भेटलेला 2000, कमाल जो दर भेटलेला 2500, आणि सर्व जो दर भेटलेला मुंबई बाजार समितीला तो आहे 2200पर्यंत. आणि बाजार समिती आहे ती सावनेर, आवक झालेली 1350. किमान जो दर भेटलेला 1338, कमाल जो दर भेटलेला 1645, आणि सर्वसाधारण जो दर भेटलेला आहे सावनेर बाजार समितीला 1550. यानंतरची बाजार समिती आहे कोपरगाव, आवक झालेली 315. किमान जो दर भेटलेला 1100, कमाल जो दर भेटलेला 1590, सर्वसाधारण जो दर भेटलेला आहे 1500पर्यंत भेटलेला आहे. यानंतरची जी बाजार समिती काटोल, आवक झालेली 6. किमान जो दर भेटलेला 1460, कमाल जो दर भेटलेला 1460, आणि सर्वसाधारण जो दर भेटलेला काटोल बाजार समितीला 1460पर्यंत भेटलेला आहे. आणि यानंतरची जी बाजार समिती आहे ती आहे धुळे, आवक झालेली 1661. किमान जो दर भेटलेला 1542, कमाल जो दर भेटलेला 1675, आणि सर्वसाधारण जो दर भेटलेला धुळे बाजार समितीला 1620 रुपये. आणि यानंतरची बाजार समिती दोंडाईचा, आवक झालेला 551. किमान जो दर भेटलेला 1465, कमाल जो दर भेटलेला 1665, आणि सर्वसाधारण जो दर भेटलेल्या दोंडाईच्या बाजार समितीला 1551. आणि यानंतरची बाजार समिती देऊळगा राजा,
आवक झालेली 7, किमान जो दर भेटलेला 1400, कमाल जो दर भेटलेला 1400 आणि सर्वसाधारण जो दर भेटलेला आहे देऊळगाव राजा बाजार समितीला 1400पर्यंत. यानंतरची जी बाजार समिती आहे ती आहे देवळा. आवक झालेले 1058, किमान जो दर भेटलेला 1230, कमाल जो दर भेटलेला 1655, सर्वसाधारण जो दर भेटलेला आहे 1590. आणि यानंतरची जी बाजार समिती आहे ती आहे धरणगाव. आवक झालेली 45, किमान जो दर भेटलेला 1537, कमाल जो दर भेटलेला 1605, सर्वसाधारण जो दर भेटलेला धरणगाव बाजार समितीला 1568. शेतकरी मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय जवान, जय किसान.